तर मित्रांनो, चीनला ज्याची सर्वात जास्त भीती वाटत होती, आता तेच काही इथे घडताना दिसून येते. कारण आता आयफोन हे चायनामध्ये नाही तर आपल्या भारतात इथे बनणार आहेत. होय मित्रांनो, आता आयफोन आपली टाटा ग्रुप इथे भारतात बनवणार आहे. आणि त्याचमुळे आता मग अमेरिकन कंपनी खरंच या भारतात येणार आहे का, आणि व्यतिरिक्त भारताला याचा काय फायदा होईल, आणि तसेच ॲपलला चीनमधून इथे बाहेर का पाडायचे, याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, तसे पाहिलं तर आयफोनची क्रेज हे आपल्या भारत देशात प्रत्येकच तरुणाला आहे. आणि त्याचमुळे जेव्हा हाच आयफोन आपल्या देशात बनवला जाईल आणि त्यावर मेड इन इंडिया असे नाव लिहिले जाईल, तेव्हा हे खूपच आपल्यासाठी आनंदाचीच गोष्ट असेल आणि एक अभिमानाचीच गोष्ट असेल. आणि मित्रांनो, हे लवकरच खरे देखील होऊ शकते. होय मित्रांनो, कारण आता टाटा ग्रुपने इथे आयफोन तयार करण्यासाठी तयारी देखील सुरू केली आहे. आणि आयफोन तयार करण्यासाठी लागणारे जे काही रॉ मटेरियल असतात ते तयार करणाऱ्या निर्मात्यांशी बोलणी देखील सुरू केली, त्याबाबत चर्चा देखील सुरू केली. तर मग चला तर आता जाणून घेऊयात काय संपूर्ण अपडेट आणि काय संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, नुकताच ॲपलने आयफोन 14 ची सिरीज ही लॉन्च केली, जी की सध्या तरुणांमध्ये खूपच ती लोकप्रिय देखील होत आहे. पण आता आयफोन 14 देखील हा भारतामध्येच असेंबल होणार आहे. कारण आता टाटा ग्रुप तायवानची कंपनी विस्ट्रॉन यांच्याशी बोलणी ही करत आहे. तर मित्रांनो, ही तीच कंपनी आहे जी की आयफोनसाठी रॉ मटेरियल हे पुरवते. आणि अशी अपेक्षा आहे की यावर्षी नोव्हेंबरपर्यंत आयफोन हा भारतामध्ये देखील तयार होऊ शकतो. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की आयफोन कधीही स्वतःच्या इथे प्रोडक्टच्या युनिटवर अवलंबून राहत नाही, तर त्यांच्याकडे 200 पेक्षाही जास्त इथे सप्लाय कंपनी आहेत, जे की त्यांच्यासाठी वेगवेगळे इथे काही पार्ट्स हे पुरवतात. आणि शेवटी हे सर्व पार्ट्स एकत्र आणले जातात आणि एकत्र करून हा आयफोन तयार केला जातो. आणि याचमध्ये आयफोनच्या निर्मितीतील काही खास पार्ट्स असतात ते तायवानची कंपनी फॉक्सकॉन, विस्ट्रॉन आणि पेगाट्रॉन यांच्याकडून सप्लाय केले जातात. आणि यापैकीच एक कंपनी म्हणजे विस्ट्रॉन, ज्यांच्यासोबत टाटा ग्रुप सध्या चर्चा करत आहे. तर मग आता असे नाही की विस्ट्रॉन ही भारतात पहिल्यांदाच इथे काम करत आहे. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगू की ते विस्ट्रॉन सन 2017 पासून भारतामध्ये आयफोनचे प्रोडक्ट हे असेंबल करत आहे, ज्यात आयफोन 13 चे मॉडेल्स देखील हे भारतातच असेंबल केले गेले होते. आणि त्यामुळेच आयफोनचा हा प्रवास टाटांसाठी कसा असेल याबद्दल बोललो तर इथे हा प्रवास टाटांसाठी तसा पाहिला तर सोपा नसणार आहे. कारण मित्रांनो, ॲपल आपल्या इथे सप्लाय कंपनीसाठी अतिशय कडक हे नियम बनवते. आणि त्यांच्या कामात इथे निष्काळजीपणा आढळला तर कंपनीचे कॉन्ट्रॅक्ट देखील इथे रद्द करते. आणि अशा परिस्थितीत भारतीय स्थितीनुसार पाहिले तर भारतात आयफोन तयार करणे हे आपल्या टाटा ग्रुपसाठी थोडेफार आव्हानात्मक असणार आहे. परंतु मित्रांनो, ही डील फायनल झाली तर टाटा ही देशात आयफोन तयार करणारी देशातील पहिली कंपनी देखील ठरू शकते. तर मग विस्ट्रॉन आणि फॉक्सकॉन यांच्याबद्दल बोललो तर भारतात या दोन्ही कंपन्यांनी आयफोन असेंबल केले आहेत. आणि यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दोन्ही कंपन्यांनी भारतात इथे आयफोन असेंबल करताना कुठल्याही भारतीय कंपनीच्या मदतीशिवाय हे काम केले आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, जर टाटांनी या क्षेत्रामध्ये प्रवेश केला तर नंतरून या यादीत आपल्या भारतीय कंपनीचे देखील नाव हे येऊ शकते. तर मग आता इथे एक प्रश्न हा निर्माण होतो, ते म्हणजे अमेरिकन कंपन्यांचे आवडीचे ठिकाण चीन असताना देखील ॲपलला चीनमधून बाहेर का पडायचे. तर मित्रांनो, याबद्दल बोललो तर बहुतेक सर्वच अमेरिकन कंपन्यांचे इथे प्रोडक्ट युनिट हे चीनमध्येच आहेत. आणि याशिवाय इथे कामगारांचे चार्जेस देखील खूप कमी आहेत. आणि याशिवाय चीनचे सरकार देखील व्यापाऱ्यांना खूप मदत करते. आणि याच कारणास्तव बऱ्याचशा अमेरिकन कंपन्या येथेच होत्या. परंतु तसे पाहिलं तर सध्या चीन आणि अमेरिका यांच्यातील तणाव हा वाढत आहे, आणि हेच यामागील सर्वात मोठे कारण आहे. तर मग यांच्यातील हा तणाव कसा वाढला याबद्दल बोललो तर इथे तैवानने स्वतःला एक स्वतंत्र देश म्हणून घोषित केले होते, ज्यात जगातील अनेक देशांनी देखील त्याला स्वतंत्र देश असल्याचा दर्जा देखील दिला होता. परंतु चीन आणि त्यातीलच काही देशांनी तैवानला स्वतंत्र असण्याचा दर्जा हा दिलेला नाही, ज्यामुळे चीन अजूनही असे मानतात की तैवान हे चीनच्याच अधीन आहे. आणि चीनचा असा विश्वास आहे की ते आमचेच लोक तिथे राज्य करत होते, आणि त्याचमुळे चीन त्यांना स्वतंत्र्याचा दर्जा हा देत नाही. आणि याच दरम्यान येथे मध्यंतरी अमेरिका आली आणि त्यांनी तैवानला सल्ला दिला की तुम्ही स्वतंत्र देश आहात आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, ज्यामुळे चीनला आता हे आवडले नाही. आणि याच कारणास्तव यांचे तिथे तणाव हे सुरू झाले. आणि याच दरम्यान आणखीन एक समस्या आली, ती म्हणजे ॲपलला त्यांचे काम करताना त्रास हा होऊ लागला, जे की ॲपल हे तैवानमधून सर्वोत्तम सेमीकंडक्टर तसेच इतर काही पार्ट्स हे बनवून घेतो. आणि त्याचमुळे आयफोनचे बहुतेक पार्ट्स हे तिथूनच येतात, ज्यामुळे हे पार्ट तैवानमधून चीनला पाठवले जातात आणि चीनमध्ये असेंबल केले जातात आणि मग चीनमधून अमेरिकेत पाठवले जातात. पण आता यात थोडीशी गडबड होऊ शकते, कारण याचा अर्थ असा की तैवान आता डिरेक्टली हे पार्ट अमेरिकेला देखील पाठवू शकतो. आणि या व्यतिरिक्त तसे पाहिलं तर महामारीचा काळ अजूनही चीनमध्ये आहे, जे की अजूनही तेथे महामारी आहे आणि म्हणूनच तेथे कडक लॉकडाऊन देखील आहे. आणि याच दरम्यान तैवान आपले काम तर करतच आहे, ते म्हणजे सेमीकंडक्टर आणि इतर पार्ट्स हे बनवणे. परंतु जेव्हा हेच असेंबल करण्यासाठी चीनमध्ये पार्ट जातात तेव्हा हे पार्ट जोडून असेंबल करणे आणि अमेरिकेत परत पाठवणे या कामासाठी ते साथीच्या महामारीमुळे पुन्हा एकदा कडक इथे नियम हे लागू केले गेले आहेत,
ज्यामुळे ते ॲपलपर्यंत हा माल सहजासहजी पोहोचत नाही. आणि मित्रांनो, या व्यतिरिक्त चीन आणि तायवान यांच्यात देखील वाद हे सुरू आहेत, ज्यात तायवानचे म्हणणे की मेड इन तायवान असे लिहिणार, तर तिथेच चीन बोलतो की आम्ही असेंबल करतो आणि त्याचमुळे मेड इन चायना असे लिहिणार. आणि याच प्रकरणात गडबड होते, ज्यामुळे ते मटेरियल हे पार्ट्स योग्य वेळात ॲपलपर्यंत पोहोचत नाही. आणि मित्रांनो, याच कारणास्तव इथे आपल्याला आता चीनपासून वेगळे व्हायचे अशी ॲपलची इच्छा आहे. आणि यामुळेच असेंब्ली आता दुसऱ्या कोणत्या तरी देशात ही होईल आणि तसेच तायवान इथे डायरेक्टली पार्ट हे आम्हाला पाठवेल असे ॲपलचे म्हणणे आहे. ज्यामुळे आता दुसरा देश पाहिला तर तो म्हणजे आपला भारत देश, ज्यामध्ये इथे भारताची एंट्री होते. आणि याच प्रकरणात मित्रांनो, भारताला एक मोठी डील इथे मिळत आहे आणि टाटा ग्रुपला देखील एक मोठी डील यानुसार मिळत आहे. आणि याच कारणास्तव ॲपलला भारतात आणि इतर देशांमध्ये आपले प्रोडक्ट युनिट हे सुरू करायचे. ज्यामुळे मित्रांनो, मग आता एकदा ॲपलने चीन सोडला आणि भारतात उत्पादन हे सुरू केले तर इतर कंपनी देखील चीनला सोडू शकतात. यामागचे कारण म्हणजे ॲपल ही एक विश्वसनीय कंपनी आहे, ज्यामुळे इतर कंपन्या देखील तिच्यावर विश्वास ठेवून चीनसारख्या देशाला सोडू शकतात. आणि मित्रांनो, याच कारणास्तव आता मग टाटा ग्रुपला आपल्या देशात आयफोन असेंबल करण्याची संधी ही मिळाली. तर मित्रांनो, पुढील माहिती सांगण्याआधी एक महत्त्वाची सूचना. मित्रांनो, बरेच जण आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब आपल्या चॅनलला करत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्यामुळे तुम्हाला ते सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला काही सेकंदही लागणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ लाईक आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे की तसं पाहिलं तर कोणती डील अजून फायनल ही झालेली नाही, परंतु एका रिपोर्टनुसार असे समोर आले की दोन्ही कंपन्या ते सर्व काही अटी आणि नियमांवर चर्चा करत आहेत आणि लवकरच हा करार निश्चित देखील होऊ शकतो. आणि मग आयफोन आपल्या भारतातच टाटा ग्रुपच्या अंतर्गत असेंबल होऊ शकतो. तर मित्रांनो, तसे पाहिलं तर जेव्हाही ॲपल कुठल्याही देशाला आपले प्रोडक्ट हे तयार करण्यासाठी देतो, तेव्हा तेथेच आपली सप्लाय चेन ही स्थापन करण्याचा ॲपल प्रयत्न हा करत असतो. आणि या व्यतिरिक्त ॲपलच्या गरजांनुसार त्यांचे नियम देखील असतात, ज्यामुळे ते अशा परिस्थितीत टाटा ग्रुप एक मोठी कंपनी आहेच, ज्यांच्याकडे ते संसाधनाची देखील काही कमतरता नाही. आणि त्यामुळेच टाटा हे ॲपलच्या सर्व गरजा देखील पूर्ण करू शकते. आणि आता आयफोन हा भारतात तयार होऊ शकतो. आणि मित्रांनो, याच कारणास्तव आता आयफोन आपल्या भारतातच असेंबल होऊ शकतो आणि तोही टाटा ग्रुप, जी की आपल्या देशाची एक विश्वसनीय कंपनी आहे, त्यांच्याच अंतर्गत. त्यामुळे अशात तुमच्यावर काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. तसंच मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा एकदा अशीच काय माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये.